चालना वेगळं माणसाचं कर्तव्य त्यानंतर बुद्धिमत्तेला चालण्यावर न्यायदान करण्यासाठी विभाग असतो न्यायाच्या ठिकाणी न्याय धर्माच्या ठिकाणी अधर्म म्हणजे राज्यात केवळ प्रथा पसरलेला नाही याला कारण कोण असेल तर माझी आई काळी माता आईचा आशीर्वाद भेद कवतरी कृपेत शिरतात माझा विश्वास बाबतीला प्रत्येक व्यक्तीच्या जर का पुष्कळी राहिला असेल तर मूक व्यक्ती बोलू लागेल अंध व्यक्ती डोळ्याकडे पाहू शकेल आणि अपंग व्यक्ती उत्तुंग पर्वतही पार करून जाऊ शकेल योग्य आमच्या वेद देवतेने आमचा विवाह केला पद्मनाभ म्हणून आमच्या पुष्कळात जन्माला आला राज्याचा भावी ओशांतर म्हणून माझ्या कलिंग नगरीतील सारी जनता आशावत नजरेला जगला पाहते